वजन कमी करा झटपट अशी त्याची मला वाटतं की जाहिरात ही केली जाते आणि आता भारतातल्या पण FDA त्याला अप्रुव्हल दिलेलं आहे. तर हे नेमकी औषधं काय आहेत आणि ही वजन कमी करण्यात कशी मदत करतात आणि त्याचं काम काय आहे की आपल्या ब्रेनला सिग्नल द्यायचा की जेवण झाल्यानंतर पोट भरलंय माझं. ह्या फंक्शनमुळे त्याचं औषधामध्ये रूपांतर झालं. थिन ओबेसिटी म्हणून पण एक मला वाटतं कॉन्सेप्ट आहे. तर ही काय थिन ओबेसिटी काय तर त्याला एक टर्म पण आहे, थिन आउटसाईड फॅट इनसाईड, टॉफी. आपला जर मग मराठी किंवा महाराष्ट्रीय आहार बघितला तर तुला न्यूट्रिशन दृष्ट्या काय काय कमतरता दिसतात आणि त्या कशा भरून काढता येऊ शकतात? दरवेळेला फक्त जिभेसाठी न खाता शरीरासाठी खाणं हे फार महत्त्वाचं आहे आणि तो अप्रोच ठेवणं फार महत्त्वाचं आहे. माइंडसेट इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडी हा एक पदार्थ असा आहे की जो बऱ्याचदा कॉमन असतो की शाकाहारी लोकही खातात, मांसाहारी तर खातात. तर ही अंडी रोज खायची का नाही खायची? जे प्रोसेस फूड आहे, पॅकेट फूड आहे, बिस्किट्स म्हण, चिप्स म्हण, व्हॉटेवर, तर ते ट्रान्सपरंट डब्यांमध्ये ठेवू नका. प्रोटीन सप्लिमेंट्स ह्या घ्यायला पाहिजेत का विशेषतः शाकाहारी लोकांनी? आणि त्या जर घेतल्या पावडर असेल, शेक असेल, तर त्याचे काही साईड इफेक्ट्स होतात? आपल्याला जगायचं आहे ते फक्त जगायचं नाही आहे, आपल्याला निरोगी आणि दीर्घायुषी राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मसल मास रिटेन करणं फार महत्त्वाचं आहे. तुझा मला वाटतं की वेट लॉसवरचा पण एक दृष्टिकोन असाही आहे की वेट लॉसपेक्षा बॉडी रिकम्पोजिशन महत्त्वाचं आहे. तर हे थोडंसं सांगतेस आम्हाला काय नेमकं? माझं नेहमी हे म्हणणं असतं की वेट लॉस म्हणजे तुमचं काट्यावरती वजन कमी होतं आहे, पण हा प्रश्न विचारला गेला पाहिजे की ते वजन कुठून कमी होतं. वेट लॉस करायचं रे मला, पण ना ते जिमला जाणं माझ्या ज्याने काही होत नाही. तेवढा वेळ कोणाकडे आहे? किंवा मग दुसरीकडे बाकी काही सांगा, पण ते डाएटची खुळं किंवा ती फॅड सांगू नका, ते काही होत नाही पाळणं. ही अशी चर्चा, अशी वाक्य आपल्या कानावर एरवीच येत असतात. आणि त्यात अलीकडे काय झालं आहे की काही नवीन औषधं पण आली आहेत बाजारामध्ये. GLP-1 असं त्यांना म्हटलं जातं. तर ही GLP-1 औषधं घेऊन झटपट वजन कमी करण्याचा ट्रेंडही हळूहळू वाढायला लागला आहे. तर ही औषधं नेमकी काय असतात, ती काय काम करतात, ती कोणी घ्यायला पाहिजेत आणि त्याचे काही साईड इफेक्ट्स असतात का, असले तर गंभीर असतात का? दुसरीकडे हेल्दी वेट लॉसच्या प्रॅक्टिसेस मग नेमक्या काय आहेत? तर या सगळ्या कळीच्या मुद्द्यांवर या भागात आपण अगदी सविस्तर चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत. विषय वेगळा आहे, महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, देहभान पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्याकडे ज्या गेस्ट आहेत त्या खास अमेरिकेहून आपल्याकडे आलेल्या आहेत. आपण स्वागत करूया डॉक्टर प्रियांका बापट यांचं. थँक्यू. डॉक्टर प्रियांका हिच्याविषयी सांगायचं तर ती गेली 18-19 वर्ष अमेरिकेत आहे आणि ती न्यूट्रिशन सायंटिस्ट आहे आणि तिच्या PhDचा विषय पण ब्रेस्ट कॅन्सर हा राहिलेला आहे. त्यामुळे न्यूट्रिशनविषयी सगळं ज्ञान किंवा त्याची काही माहिती आहे ती कोळून पिलेली आहे प्रियांकाने, असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यामुळेच वेट लॉसच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स, एस्पेशली ही औषधं ही काय आहेत, ही नवीन आलेली आहेत इंडियन मार्केटमध्ये. त्यामुळे या सगळ्या विषयावर बोलायला एक अधिकारवाणी व्यक्ती आपल्याला पाहिजे होती, जी प्रियांकाच्या रूपाने आलेली आहे. प्रियांका, मनापासून स्वागत आहे तुझं. थँक्यू सो मच निरंजन. आपण या वेगवेगळ्या विषयांवर बोलूच या, म्हणजे औषधांविषयी, वेट लॉसच्या. पण मला तुझी स्वतःची जर्नी पण खूप इंटरेस्टिंग वाटते. म्हणजे तू अमेरिकेत आहेस आणि 2 मुली झाल्यावर तुझं स्वतःचंही वजन वाढलेलं, हे तू मला बोलताना गप्पांमध्ये सांगितलं आधी. आणि मग तुझी स्वतःची वेट लॉसची जर्नी कशी होती नेमकी? सो मला 2 मुली आहेत, एक 8 वर्षाची आणि छोटी 4. सो ज्यावेळेला आधी मी बऱ्यापैकी ॲक्टिव्ह होते, आई बनण्याच्या आधी मी खूप ॲक्टिव्ह होते, त्यामुळे तो प्रश्न मला कधी एवढा आला नाही. पण ज्यावेळेला आई झाले त्यावेळेला सगळ्या या रिस्पॉन्सिबिलिटीज येतात अंगावरती, की मुलींकडे बघायचं आहे, घराकडे बघायचं आहे, नवऱ्याकडे बघायचं आहे आणि मग आपलं काम पण आहेच आहे. आणि त्यामुळे स्वतःकडे बघणं कुठेतरी मागे पडून जातं आणि तसंच माझं पण झालं. आणि म्हणून मला माझ्याकडे लक्ष न दिल्यामुळे माझं वजन म्हण किंवा ओव्हरऑल हेल्थ म्हण वाढलं. आणि म्हणूनच एका पॉईंटला येऊन मी डिसाईड केलं माझी दुसरी मुलगी झाल्यानंतर की आता हे बास, कारण मी स्वतःला ओळखणं बंद केलं होतं एका पॉईंटला. आणि त्याच्यामुळे एक मानसिक पण तुमच्यावरती खूप जास्त असं प्रेशर येतं किंवा आपण ओळखणं बंद करतो, तसंच सॉर्ट ऑफ झालं माझं. म्हणून मी डिसाईड केलं की मला परत एकदा म्हणजे छान राहायचं आहे, छान दिसायचं आहे आणि हेल्थ इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून मी माझे गोल्स सेट केले
आणि माझी जर्नी सुरू केली. किती काळ लागला तुला, म्हणजे तुला जे काही अपेक्षित वजन होतं त्या गोल ते अचीव करायला साधारण किती काळ लागला तुला? ते अजून चालूच आहे मी म्हणेन. दॅट इज स्टील इन प्रोग्रेस. अचीव करायचं आहे बरंच काही अजून. पण साधारण जे मला स्टार्टिंग माझं जे वेट होतं ते आत्तापर्यंत यायला मी म्हणेन की 1.5 ते 2 वर्ष गेले माझा काळ. सो त्याच्यामध्ये मी काही एवढे पेशन्स साधारण पाहिजेत 1.5 ते 2 वर्ष सुरू केल्यावर तेवढा तुम्ही. आणि हे पर्सन टू पर्सन बदलतं. म्हणजे तुमचा स्टार्टिंग पॉईंट काय आहे हा महत्त्वाचा आहे. आता माझा स्टार्टिंग पॉईंट वेगळा होत असेल, पण अजून कोणी व्यक्ती असेल त्याचा माझ्यापेक्षा कमी असेल तर त्याला कमी पण वेळ लागू शकतो. किंवा कोणाला काही मेडिकल कंडिशन्स असतील तर त्याला जास्त वेळ लागू शकतो. सो हे बदलतं बेसिकली. मग तुझ्या वजन कमी करण्याच्या प्रवासातल्या काही 5 टिप्स तू सांगू शकशील की ज्या आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना उपयोगी पडतील? नक्कीच. एकतर मी म्हणते सगळ्यांनाच सांगते माझ्या क्लायंट्सना सुद्धा की न्यूट्रिशन हे अप्लाइड सायन्स आहे. म्हणजे नॉर्मल सायन्स विचारतं की प्रश्न विचारतं हे म्हणजे काय, आणि न्यूट्रिशन सायन्समध्ये आपण ते प्रश्नांची उत्तरं अप्लाय करतो. म्हणजे एखाद्या ह्युमनवरती किंवा आपल्या स्वतःवरती, क्लायंटवरती असं करत असतो. सो त्याच्यामध्ये 5 टिप्स द्यायच्या झाल्या तर पहिली गोष्ट मी म्हणेन की डेफिनेटली बॅलन्स न्यूट्रिशन हा तर पहिला मुद्दा आलाच. त्याच्यामध्ये प्रोटीन ॲडिक्वेट पाहिजे, फायबर पाहिजे, हायड्रेशन करेक्ट पाहिजे, ओव्हरऑल म्हणजे ज्याला आम्ही मॅक्रोज म्हणतो म्हणजे कार्बोहायड्रेट्स पण इन्क्लुडेड पाहिजेत, कारण बॅलन्स्ड न्यूट्रिशनवरती आय बिलीव्ह. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही परफेक्शनच्या मागे धावू नका. म्हणजे मी रोज परफेक्टली तसाच वर्कआउट करेन किंवा मी रोज परफेक्टली तसंच जेवण जेवेन आणि ते शक्य असेल असं होत नाही, कारण आयुष्यामध्ये आपल्या बऱ्याच काही गोष्टी घडामोडी होत असतात. सो तर कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे ह्याच्यामध्ये. हा दुसरा पॉईंट आहे. आणि तिसरं म्हणजे की अचिवेबल गोल्स सेट झाले पाहिजेत. म्हणजे ध्येय जी आहेत तुमची ती रिअलिस्टिक पाहिजेत, अचिवेबल पाहिजेत. मी आत्ता समजा मला 10 किलो वजन ओव्हरऑल कमी करायचं आहे तर मी एका महिन्यात 10 किलो करेन हे नको आहे. सस्टेनेबल पाहिजे, जे जास्त काळ टिकू शकेल असं काहीतरी पाहिजे. आणि चौथं म्हणजे की तसं कम्युनिटी जर तुम्हाला मिळाली बरोबर, म्हणजे तुम्ही एन्व्हायरमेंट तसं तयार केलं तर तुम्हाला पण तो एक पुश मिळतो आणि तुम्ही तुमच्या गोल्सना यू स्टिक टू इट, म्हणजे तुम्ही कन्सिस्टंट राहता. म्हणजे व्यायाम डाएट हे एकट्याने करण्यापेक्षा कुठल्या तरी ग्रुपला जॉईन करून तसं जर तुम्ही करू शकलात तर जास्त करून व्यायाम म्हणेन मी, कारण डाएट काय तुम्ही घरी जाऊन तुमचंच बघायचं असतं. पण डेफिनेटली वर्कआउट वगैरेसाठी काही तुम्हाला मिळालं, अकाउंटेबिलिटी ग्रुप्स असतात किंवा कुठल्या कोच बरोबर तुम्ही काम करणार असाल तर तो एक गोष्ट असते. आणि हायड्रेशन, पाणी, कारण बऱ्याचदा आपल्याला भूक लागते असं वाटतं पण भूक नसते, ती आपल्याला पाण्याची गरज असते. सो हायड्रेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, आता आपण मुख्य विषयाकडे येऊया. म्हणजे हे जे काही GLP-1 ड्रग्स हे मी फक्त कानावर आलं आहे माझ्या, आणि मला वाटतं की तू सांगितलंस मला की 2021मध्ये अमेरिकेत पहिल्यांदा ही औषधं आली की वजन कमी करा झटपट, अशी त्याची मला वाटतं की जाहिरात ही केली जाते. आणि आता भारतातल्या पण FDAने त्याला अप्रुव्हल दिलेलं आहे. तर हे नेमकी औषधं काय आहेत आणि ही वजन कमी करण्यात कशी मदत करतात? US हे अप्रुव्हल FDA कडनं 2021मध्ये आलं. आणि ही औषधं नवीन नाही आहेत, मला हेही सांगायला आवडेल. ही औषधं पूर्वीपासून होती, पण ती बेसिकली टाईप 2 डायबिटीजसाठी वापरली जायची जास्ती करून. आणि नंतर ज्यावेळेला क्लिनिशियन्सना त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये हे आढळलं की त्याचा उपयोग भूक कंट्रोल करण्यासाठी, वेट कमी करण्यासाठी पर्यायाने होतोय, तर मग त्यांनी त्या ट्रायल्स केल्या काही, आणि मग FDA कडनं त्याला अप्रुव्हल मिळालं फॉर वेट लॉस. त्यामुळे वेट लॉस कॅटेगरीमध्ये ही नवीन औषधं आहेत आणि ती भारतामध्ये 2025 सप्टेंबर नंतर अवेलेबल झालेली आहे. हार्डली वर्षही नाही झालेलं अजून? नाही झालेलं वर्ष अजूनही. पण याचा वापर सुरू झालेला दिसतो भारतात पण तुला? हो, ती अवेलेबल आहेत आणि आता जास्तीत जास्त कॉमन लोकांपर्यंत पण ती पोचायला लागलेली आहेत. मला असं वाटतं की आपण जेव्हा गप्पाही मारल्या तर तुझ्या ह्याच्यात एक काळजीचाही सूर होता, तर तिकडे येऊच या आपण. पण मुळात ही औषधं घेतल्यामुळे वजन कमी होतं, तर यामागचं शास्त्र काय? म्हणजे नेमकी ती औषधं
काय असा परिणाम करतात की ज्याच्यामुळे वजन कमी होतं? बरोबर. सो GLP-1 नॅचरली, आधी मी सांगते की नॅचरली आपल्या ॲक्च्युली बॉडीमध्ये हे प्रोड्यूस होत असतं, बनत असतं आपल्या बॉडीमध्ये, आतड्यांमध्ये बनतं ते. आणि त्याचं काम काय आहे की आपल्या ब्रेनला सिग्नल द्यायचा की जेवण झाल्यानंतर पोट भरलं आहे माझं. सो त्याचं काम आहे की आपल्या शुगरला कमी करायचं, बॉडीमधल्या ब्लड शुगरला कमी करणं आणि पोट जास्त वेळ भरलेलं ठेवणं, त्यामुळे भूक न लागणं. आणि म्हणूनच आपल्याला त्याचा उपयोग ह्या फंक्शनमुळे त्याचं औषधामध्ये रूपांतर झालं आणि औषध म्हणून ते वापरलं जायला लागलं. सो आता ज्या वेळेला लोक हे औषध म्हणून वापरत आहेत त्यावेळेला त्याचं अगेन सेमच मेकॅनिझम आहे की इन्सुलिन सिक्रीट करणं, त्याच्यानंतर भूक न लागून देणं, पोट भरलेलं जास्त वेळ राहणं आणि शुगर कंट्रोल करणं, हे त्याचं फंक्शन आहे. आणि म्हणून लोकांना मेनली जे हे मेडिकेशन्स घेतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टींमुळे वेट लॉस, त्याचा परिणाम हा दिसतो की वेट लॉस होतो आहे. आता थोडेसे जर आपण या औषधांचे साईड इफेक्ट्स बघितले, म्हणजे आता खूपच अलीकडेच आलेली आहेत ते औषधं, त्यामुळे असे काही साईड इफेक्ट्स सगळे दिसायला लागलेत असंही नसेल, पण मुळात काही साईड इफेक्ट्स असतात का? असले तर ते किती गंभीर आहेत? डेफिनेटली जसं प्रत्येक मेडिकेशनचे साईड इफेक्ट्स असतात तसं ह्याचेही साईड इफेक्ट्स आहेत. आणि काही जे कॉमनली दिसणारे साईड इफेक्ट्स जे आहेत जनरल पॉप्युलेशनमध्ये जे घेतात त्याच्यामध्ये नॉशिया आहे, वॉमिटिंग आहे, गॅस्ट्रो इंटेस्टिनल जे काही डिस्टर्बन्सेस होतात, म्हणजे आपलं डायरिया झालं किंवा काय म्हणतात त्याला की पोट साफ न होणं, हे झालं, ह्या सगळ्या गोष्टी दिसतातच. पण काही सिव्हिअर आणि सिरियस पण साईड इफेक्ट्स आहेत, कारण दिस इज अ सिरियस मेडिकेशन. सो त्याच्यामध्ये मेनली आत्ता जे दिसून आलेलं आहे ते गॅस्ट्रोपेरेसिस ही टर्म म्हणतात. गॅस्ट्रोपेरेसिस म्हणजे काय की आतड्यांचा पॅरालिसिस बेसिकली, म्हणजे कारण ते तुमचं डायजेशन स्लो डाऊन करतं, त्याच्यामुळे तो एक मेजर साईड इफेक्ट आहे. दुसरा साईड इफेक्ट जो आहे तो पॅनक्रियासचं इन्फ्लमेशन, देन गॉल स्टोन्स खूप जास्त प्रमाणात होणं, किंवा गॉल ब्लॅडरचे बाकीचे इश्यूज असणं, आणि त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे म्हणजे की ओव्हरऑल तुमचं एक त्याचा ब्रेनवरती पण इफेक्ट असतो. सो तुमचे मूडमध्ये पण चेंजेस दिसून आलेले आहेत काही लोकांमध्ये. आणि काही लोकांना याच्यामध्ये विजन लॉससुद्धा झालेला आहे, म्हणजे ते उठलेत आणि सडनली दिसणं बंद झालेलं आहे. सो असंही झालेलं आहे. आणि हे आता जास्तीत जास्त US मध्ये खूप दिसायला लागलेले आहेत, कारण हे आता झाले त्याला एक 3-4 वर्ष मार्केटमध्ये हे मेडिसिन असल्यामुळे जास्त लोक त्याच्याबद्दल कंप्लेंट्स म्हण किंवा त्याचे साईड इफेक्ट्स म्हण हे रिपोर्ट करणं सुरू झालेलं आहे US मध्ये. इंडियामध्ये किंवा भारतामध्ये हे नवीन आहे रिलेटिव्हली, त्याच्यामुळे आपल्याला अजून आपण शिकतोय की काय होतंय त्यांनी असं. आणि मला वाटतं की तू सांगितलंस की अमेरिकेत या फार्मा कंपन्यांच्या विरोधात रुग्णांनीच दावे पण दाखल केलेले आहेत, केसेस फाईल केलेले आहेत. लॉ सूट्स त्याच्यावरती झालेले आहेत US मध्ये, या सगळ्या म्हणजे विजन लॉसमुळे, गॅस्ट्रोपेरेसिसमुळे, पॅनक्रियास इन्फ्लमेशनमुळे, या सगळ्यामुळे लोकांनी लॉ सूट्स त्या कंपनीच्या अगेन्स्ट केलेले आहेत. म्हणूनच मला असं वाटतं की हे औषध एक सिरियस और म्हणजे त्याच्याकडे गंभीरतेने बघणं गरजेचं आहे. बरोबर. पण मग तरी पण लोक अट्रॅक्ट का होत आहेत? म्हणजे किती झटपट, म्हणजे किती कमी काळात वजन कमी होतं एकदा हे ड्रग्स घेतले की? आता हे प्रत्येक माणसावरती, जसं मी म्हणलं की स्टार्टिंग पॉईंट काय आहे तुमचा त्याच्यावरती डिपेंडंट आहे. पण बऱ्याच लोकांना फास्ट रिझल्ट्स येतात. 1 वर्षामध्ये त्यांचं जे वजन आहे त्याच्यामधलं बऱ्यापैकी म्हणजे टार्गेट वेटच्या जवळ येऊ शकतात. म्हणजे अगदी 10, 15, 20 किलो वजन कमी होतंय. अगदी म्हणजे तेवढं तर आरामात होऊ शकतं. आणि जर तुमचं स्टार्टिंग वेट जास्त असेल तर फास्ट अजून होऊ शकतं. पण याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे की फक्त वेट कमी होतं आहे, पण त्याच्यामध्ये फक्त वेट कमी होताना कुठून कमी होतं आहे, म्हणजे फॅट लॉस होतो आहे का मसल लॉस होतो आहे, याकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. बरोबर. आणि तुझं निरीक्षण काय सांगतं की तो फॅट लॉस होतोय का मसल लॉस होतोय? आणि जर मसल लॉस होत असेल या औषधांमुळे, तर मसल लॉस कुठल्याही वयात होणं हा किती गंभीर प्रकार आहे? दॅट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन. कारण मसल लॉस या मेडिकेशननी होतो. एकतर तुमचं न्यूट्रिशन कमी होतं, कारण तुमची भूक कमी असल्यामुळे तुमचं खाणं
होत नाही. आणि हे इंडियन पॉप्युलेशनसाठी जास्त हानिकारक मला या दृष्टीने वाटतं, कारण आपल्या डाएटमध्ये किंवा आहारामध्ये प्रोटीन हे एनिवे कमी असतं. हो. आणि प्रोटीनबद्दल खूप साऱ्या मिसकन्सेप्शन्ससुद्धा आहेत, गैरसमज आहेत. आणि त्यामुळे लोक घाबरतात प्रोटीन घ्यायला सुद्धा, किंवा घेऊ का नको ही एक गोष्ट आहेच आहे त्याच्यामध्ये. पण त्या बॅकग्राऊंडमध्ये किंवा त्या बॅकग्राऊंडवरती तुम्ही ज्या वेळेला हे मेडिकेशन घेताय त्यावेळेला त्यांनी आणखीन तुमचा मसल लॉस होण्याची शक्यता असते. आणि तुमचं एज जसं वाढतं तसं मसल आपल्याला लूज करायचं नाही आहे. आपल्याला जास्तीत जास्त मसल रिटेन किंवा रिगेन करायचं आहे असं मी म्हणेन. मला वाटतं की प्रियांकानी या औषधांविषयी जे सांगितलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांनाच अशी सवय आहे की गोळ्या औषधं ही आपण खूप कॅज्युअली घेतो, आणि जर अशी वजन झटपट कमी करण्याची औषधं ऑलरेडी जर बाजारात आलेली असतील तर ते विदाऊट प्रिस्क्रिप्शन किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय घेण्याचाही ट्रेंड किंवा त्याचा रिस्क ही वाढू शकते. आणि तसं जर आपण घेतलं तर त्याचे काय किती गंभीर परिणाम आहेत तर ते तिने आत्ता सांगितलेलं आहे. त्यामुळे प्लीज हे मनाने अशी कुठलीही औषधं घेऊ नका. एकीकडे आपण ही GLP-1 विषयी चर्चा करतो आहे, पण दुसरीकडे काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स किंवा डॉक्टर्सही हे ड्रग्स प्रमोट करताना दिसत आहेत रील्समध्ये आणि याच्यामध्ये. तर तू काय सांगशील मग, म्हणजे ही औषधं पूर्णपणे चुकीची आहेत का काय, म्हणजे कसं बघायला पाहिजे? औषधं चुकीची आहेत असं नाही म्हणणार मी, पण जरी डॉक्टरनी तुम्हाला सल्ला दिला घ्या म्हणून, तरीसुद्धा मी म्हणेन की तुम्हाला एक सेकंड ओपिनियन जो म्हणतो किंवा थर्ड ओपिनियन इवन इफ इट कम्स टू इट, तर तो घ्यायला घाबरू नका. त्याच्याबद्दल परत विचार करू नका. डॉक्टर म्हणलेत म्हणून मी घेतलं असं नको. कारण आपल्याकडे बऱ्याचदा हा अप्रोच असतो, डॉक्टरांनी सांगितलंय ना, आपण फार डोकं लावायला नको, औषधं घेऊ, मोकळं होऊ, वजन कमी होईल. बरोबर. हा दृष्टिकोन चुकीचा आहे. हा दृष्टिकोन चुकीचा आहे मी म्हणेन. कारण लाईक आय सेड अगेन की हे सिरियस मेडिकेशन्स आहेत आणि त्याच्यामुळे त्याचे सिरियस साईड इफेक्ट्स आहेत. आणि कोणाला त्याचे साईड इफेक्ट्स काय उद्भवतील हे आपण आत्ता सांगू शकत नाही. आणि म्हणूनच सेकंड किंवा थर्ड सल्ला घ्यायला काही हरकत नाही, आणि तो घ्यावाच हा माझं म्हणजे आग्रह असेल. हो, फक्त एकच मुद्दा येतो की कोणतंही औषध जेव्हा कुठली कंपनी निर्माण करते तर स्पेसिफिक टार्गेट ऑडियन्ससाठी पण बऱ्याचदा असतं. तर आपण या औषधांचा विचार केला GLP-1, तर मग कुठल्या सिच्युएशनमधला पेशंट असेल तरच त्याला कदाचित ते रेकमेंडेड असू शकतं, तेही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली. बरोबर. सो GLP-1चं एलिजिबिलिटी जे म्हणतो आपण वेट लॉससाठी, तर हे सगळ्यांना अवेलेबल म्हणजे किंवा सगळ्यांसाठी हे औषध नाही, नुसतं वजन कमी करायचं आहे म्हणून. तर त्याच्यामध्ये ज्यांचा BMI 30पेक्षा जास्त आहे ते मोस्टली एलिजिबल होतात, अगेन डॉक्टरचा सल्ला घेतल्यानंतरच. आणि दुसरा ग्रुप जो आहे तो म्हणजे ज्यांचा BMI 27पेक्षा जास्त आहे, पण एक क्रॉनिक कंडिशन किंवा कोमॉर्बिडिटी ज्याला म्हणतो आपण ते आहे त्यांना. म्हणजे काय की डायबिटीज आहे किंवा प्री डायबिटीज आहे, PCOS म्हणजे आता त्या टर्म त्याची बदलली आहे, पण हॉर्मोनल इश्यूज काही असतील तर ते, आणि हार्ट रिलेटेड काही कंडिशन्स असतील तर त्यांच्यासाठी दे आर एलिजिबल फॉर GLP-1 मेडिकेशन अंडर डॉक्टर सुपरविजन. ओके. आता GLP-1 सारखंच ना बेरियाट्रिक सर्जरी आणि लायपोसेक्शन, तर या टर्म आता सामान्यांनाही माहिती झालेल्या आहेत. तर नेमकं या तिन्ही गोष्टींकडे बघण्याचा नेमका अप्रोच कसा पाहिजे? सो ह्या तिन्ही गोष्टी, माझा दृष्टिकोन हा आहे की हे टूल्स म्हणून बघितलं जायला पाहिजे त्याच्याकडे. ज्यांना म्हणजे माझं पहिलं लाईन ऑफ इंटरव्हेन्शन जे ज्याला म्हणतो आपण, तर ते लाईफस्टाईल मॉडिफिकेशन हेच आहे. BMI तुमचा जर 28, 29, 30 जरी असेल आणि तुम्हाला जर कुठलीही मेडिकल कंडिशन किंवा काही सिरियस मेडिकल कंडिशन नसेल तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशननी तुम्ही वजन कमी करू शकता. त्याच्यासाठी पेशन्स, कन्सिस्टन्सी एवढं असणं गरजेचं आहे तुमच्याकडे, आणि हे होऊ शकतं. पण ज्यांना आता काही लोकांना असं असतं की काही मेजर इश्यूज आहेत की मोबिलिटीच नाही आहे, काहीच करता येत नाही आहे, तर मग त्यांनी डिपेंडिंग ऑन देअर कंडिशन त्यांनी या कुठल्या तरी एका टूलला जर इफ दे गो फॉर इट, तर ते अगेन इट्स अप टू देम, इट्स अ पर्सनल चॉईस असं म्हणेन मी. पण ॲज अ न्यूट्रिशन सायंटिस्ट माझा स्टँड हाच असेल की तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशननी सुरुवात करा, आणि ते जास्त सस्टेनेबल आहे, त्याला साईड इफेक्ट्स काही नाही आहेत,
आणि त्याच्यातनं तुम्ही शिकता पण तुमची जर्नी, तुमच्या बॉडीबद्दल तुम्ही खूप स्वतःला अवेअर करता आणि शिकता. त्यामुळे त्याचा फायदा जास्त आहे लाँग टर्म. बरोबर, बरोबर. तू जे आत्ता म्हणतेस की लाईफस्टाईल चेंजेस करून तुम्ही वजन कमी करा. म्हणजे नक्की काय करा असा प्रश्न अनेकांना असतो. आणि आम्हाला ते टिपिकल ट्रॅडिशनल ते सांगू नका की जिम लावा किंवा स्ट्रेंथविषयी पण खूप सारे गैरसमज आहेत, विशेषतः बायकांच्या मनात, की जिममध्ये मी जर गेले तर मला ते वेट्स वगैरे तसं काही झेपणार नाही, मला जमणार नाही. तर काय सांगशील तू? हो, कारण मी स्वतः स्ट्रेंथ ट्रेनिंग करते. त्यामुळे मी बघते, म्हणजे आता बराचसा अवेअरनेस आला आहे असं मी म्हणेन. पण तरीसुद्धा बऱ्याचशा अशा ज्या 50-60मधल्या सुद्धा ज्या एज ग्रुप आहे आणि त्यात बायका ज्या आहेत, त्यांना अजूनही ते एक इनिबिशन किंवा एक मनामध्ये शंका आहे की हे आपल्यासाठी आहे का, आणि नको मी गेले तर उगीचच काहीतरी होईल मला, ही एक भीती पण आहे कुठेतरी. पण मी उलट म्हणते की ॲक्च्युली बायकांनी ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे. कारण पुरुषांना मसल मास एनिवे असतं बॉडीमध्ये जास्त, इनहेरंटली असतं. पण बायकांच्या बॉडीमध्ये मसल मास हे कमी असतं आणि आम्हाला ते रिटेन करायला, जास्त टिकवून ठेवून वाढवायला कष्ट घ्यावे लागतात. आणि आफ्टर 40 तर खूप जास्त घ्यावे लागतात. तर त्याच्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग इज मस्ट. ओके. म्हणजे ते कार्डिओबरोबर तेही असलं पाहिजे. फक्त कार्डिओ करून उपयोगाचं नाही. म्हणजे असं जर म्हणलं जातं की मी रोज पाऊण तास चालतो किंवा चालते किंवा अजून काही, म्हणजे मी सायकलिंग करतो, मी रनिंग आहे, मी रनर आहे, तर मला नाही आहे गरज स्ट्रेंथची, तर हे अर्ध सत्य आहे मग? हो, कारण रनिंगला सुद्धा तुम्ही तुमची लोअर बॉडी, लेग्स वापरताय. सो त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला तो मसल ग्रुप स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून स्ट्रेंथ ट्रेनिंग रनर्सना सुद्धा करावंच लागतं. आणि जे तू वॉकिंगबद्दल विचारलंस, तर वॉकिंग ही ॲक्टिव्हिटी आहे, हा एक्सरसाइज नाही आहे. सो त्याने तुमचा हार्ट रेट एक सर्टन लेवलपर्यंत वाढतो. आणि वॉकिंग म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे मी त्याला काही असं म्हणत नाही आहे, करावंच, त्याच्याबद्दल प्रश्न नाही काही, पण फक्त तेवढं करू नये. बरोबर, बरोबर. मग अनेक जण जिम करणारे असेही असतात की ते 1 तास जिम करतात, अगदी काय म्हणतात त्याला की पूर्ण जीव ओतून करतात 1 तास, पण मग तेवढंच करतात, बाकी दिवसभर काही करत नाहीत. तर हे सिटिंग इज न्यू स्मोकिंग असं ते म्हणलं जातं. तर आय ॲग्री विथ यू त्या बाबतीमध्ये, की असं लोक बऱ्याचदा समज असतो की मी आता वर्कआउट केला ना, 1 तास जिममध्ये मी जाऊन आलो ना, मी आता काहीही करणार नाही, आता मी बसलो तरी चालेल, असा एक समज असतो. सो ते चुकीचं आहे. कारण दिवसभरामध्ये तुम्ही जी हालचाल करताय ते तुमच्या कॅलरीज बर्न करायला आणि तुम्हाला ॲक्टिव्ह ठेवायला मेटाबॉलिकली हेल्प करतं. सो त्याला आम्ही नीट असं म्हणतो, NEAT, नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी. आणि ती खूप महत्त्वाची असते. एक्सरसाइज तर महत्त्वाचा आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त मी म्हणेन नीट इज इम्पॉर्टंट. सो ते करावीच. म्हणजे मी म्हणेन एक दर अर्ध्या तासांनी एक 10 मिनटं तुम्ही वॉक केलात तर दॅट्स गुड, आणि एव्हरीवन शुड डू इट. ओके. म्हणजे आपल्याकडे खूप काही काही गैरसमज आहेत. म्हणजे जी बारीक लोकं आहेत त्यांना तर काहीच गरज नाही आहे. म्हणजे कोणी एकेकाळी मी पण त्या कॅटेगरीत होतो, तर लोकं म्हणायचे तुला काय गरज आहे व्यायाम करायची. तर ही एक थिन ओबेसिटी म्हणून पण एक मला वाटतं कॉन्सेप्ट आहे. तर ही काय थिन ओबेसिटी काय आहे? सो त्याला एक टर्म पण आहे, थिन आउटसाईड फॅट इनसाईड, टॉफी. सो याच्यामध्ये बेसिकली काय होतं की तुम्ही जर बारीक माणसं बघितलीत, म्हणजे थिन जे लोक असतात, त्याच्यामध्ये त्यांचं फॅट डिपॉझिशन जे आहे किंवा फॅट कुठे दिसते, तर ती पोटाच्या आजूबाजूला किंवा पोटामध्ये असते. आणि पोटामध्ये जे आपले अवयव असतात त्याला सराउंडिंग ती फॅट असते. तर ती फॅट जरी तुम्हाला वेट तुमचं हेल्दी असलं, म्हणजे वजन काट्यावर तुम्ही ओके दिसत असलात, तरीसुद्धा तुमचं मेटाबॉलिकली तुम्ही तेवढे हेल्दी नसता. कारण तुमचं ट्रायग्लिसराइड्स लेवल काय आहेत, किंवा तुमचं इन्फ्लमेशन बॉडीमध्ये काही आहे का. कारण ती जी फॅट आहे त्याला विसरल फॅट असं म्हणतात. आणि ती अवयवांच्या आजूबाजूला, महत्त्वाच्या अवयवांच्या आजूबाजूला असल्यामुळे ती मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह फॅट आहे ती. म्हणजे ती काय करते की ती सायटोकाइन्स किंवा इन्फ्लमेटरी गोष्टी म्हणजे रिलीज करत असते आपल्या बॉडीमध्ये. आणि त्याच्यामुळे इन्फ्लमेशन बॉडीमधलं वाढतं, जे हेल्दी नसलेलं इन्फ्लमेशन ते वाढतं. तू म्हणतेस तशी मग हे जे व्हिसरल फॅट आहे, म्हणजे पोटावर येणारी जी वाढणारी चरबी आहे, तर ती एवढी खरंच गंभीर असते? हो,
कारण त्याला बेसिकली ते अवयवांच्या आजूबाजूला असते ती फॅट आणि ती मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह असते. म्हणजे त्यांनी इन्फ्लमेशन बॉडीमध्ये वाढतं आणि जे हेल्दी नसतं इन्फ्लमेशन ते वाढतं. सो त्याच्यामुळे ओव्हरऑल तुमची रिस्क जी असते की काही क्रॉनिक डिसिजेस होण्याची सुद्धा ती सुद्धा वाढते. जसं की हृदयरोग किंवा हृदयरोग एक आहे, त्याच्यानंतर डायबिटीज पण एक तसाच प्रकार म्हणू शकतो. त्याच्यानंतर काही ऑटोइम्युन कंडिशन्स आहेत की इन्फ्लमेटरी बाउल डिसीज, त्याला IBD असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये क्रॉन्स जो आहे तो वाढू शकतो जर खूप जास्त पोटाच्या आजूबाजूला अशी फॅट असेल तर. किंवा इन जनरल जे लोकांचं ओबीस आहेत, खूप जास्त वेट आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा ही रिस्क वाढलेली असते. तुझं मला वाटतं की वेट लॉसवरचा पण एक दृष्टिकोन असाही आहे की वेट लॉसपेक्षा बॉडी रिकम्पोजिशन महत्त्वाचं आहे. हो. तर हे थोडंसं सांगतेस आम्हाला काय नेमकं? सो माझं नेहमी हे म्हणणं असतं की वेट लॉस म्हणजे तुमचं काट्यावरती वजन कमी होतंय, पण हा प्रश्न विचारला गेला पाहिजे की ते वजन कुठून कमी होतंय. म्हणजे माझं वॉटर वेट कमी होतंय का, माझा फॅट लॉस होतोय का, माझे मसल वेस्टिंग होते किंवा मसल लॉस होतोय. कारण ज्या वेळेला तुम्ही नॉर्मली सुद्धा वेट लॉस करता त्या वेट लॉसमध्ये मसल लॉस होत असतो. पहिला तो होतो जर तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन इनफ नसेल तर. अच्छा. त्यामुळे काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की तुम्ही एका सर्टन एजला पोचल्यानंतर, म्हणजे अर्ली 20s आणि 30sमध्ये ना, काही आपली बॉडी थोडी जास्त फ्लेक्सिबल असते. सो आपण कसंही त्याला काही वागवलं तरी चालू शकतं, आपली बॉडी अडॅप्ट करते त्याला. पण 40s नंतर किंवा 35 झाल्यानंतर साधारण हे चेंजेस दिसायला लागतात की आपली बॉडी तेवढी फ्लेक्सिबल राहत नाही, पटकन फॅट गेन होतं, मसल वेस्टिंग किंवा मसल लॉस सुरू होतो. दर इयर एक सर्टन पर्सेंटेज आपला मसल लॉस होत असतो. सो म्हणून आपल्याला वेट लॉसपेक्षा बॉडी रिकम्पोजिशन याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. ओके. आणि तसंच टार्गेट ठेवण्यासाठी म्हणून प्रोटीन, फायबर आणि अलॉंग विथ दॅट स्ट्रेंथ ट्रेनिंग वीकमधनं 2 ते 3 वेळेला करणं गरजेचं आहे. आत्तापर्यंतचा एपिसोड जर तुम्ही बघितला असेल तर कसा वाटतोय आम्हाला, तुमचा फीडबॅक खूप महत्त्वाचा आहे. आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच प्रियांकासारख्या गेस्ट जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा अनेकांना अशा तज्ज्ञ लोकांशी संपर्क साधायचा पण उत्सुकता असते किंवा गरज वाटत असते. तर त्या सगळ्यांसाठीच आपण एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रियांकाचे कॉन्टॅक्ट डिटेल्सही देतो आहे. त्यावरनं तुम्ही संपर्क साधू शकता. मग ती जरी अमेरिकेत स्थायिक असली तरी ती ऑनलाईन सल्ले ही भारतीयांना, मराठी माणसांना विशेषतः देत असते. त्यामुळे तुम्ही तिला संपर्क साधू शकता. तसंच हा पर्टिक्युलर एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल, यातनं व्हॅल्यू ॲडिशन मिळते असं वाटत असेल, तर यूट्यूबचं जे नवीन फीचर आहे तुम्हाला माहितीच आहे, हाईप. तर हे हाईप नक्की करा. तुम्ही हाईप केल्यामुळे हा एपिसोड तुमच्या माध्यमातून तुमच्यामुळे आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचं अल्गोरिदम पोहोचते. त्यामुळे हाईप नक्की करा. आणि नेहमीचंच आव्हान तुम्हा सगळ्यांना की तुम्ही व्हिडिओज बघताय, शेवटपर्यंत बघताय, पण काही कारणांनी अजूनही जर सबस्क्राईब करायचा राहिला असेल चॅनल आपला तर नक्की करा. आणि त्या शेजारी जो बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. म्हणजे दर गुरुवारी 8:30 वाजता रात्री आपण जे नवीन एपिसोड घेऊन येतो त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळत राहील. आपला जर मग मराठी किंवा महाराष्ट्रीय आहार बघितला तर तुला न्यूट्रिशन दृष्ट्या काय काय कमतरता दिसतात आणि त्या कशा भरून काढता येऊ शकतात? ॲक्च्युली महाराष्ट्रीयन आहार तू म्हणलास तर खूप बॅलन्स्ड आहे असं मी म्हणेन, डेफिनेटली. पण आता ह्याच्यामध्ये सुद्धा काही लोक व्हेजिटेरियन असतात प्युअर आणि काही लोक हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन असतात. सो नॉन व्हेजिटेरियन्सचं तर बऱ्यापैकी प्रोटीन इंटेक चांगला असतो. पण अगेन व्हेजिटेरियन्समध्ये प्रोटीन काय सोर्सेस, तर त्याच्यामध्ये मी म्हणेन की थोडं घट्ट दही, म्हणजे ग्रीक योगर्ट ज्याला आम्ही तिकडे जास्त वापरलं जातं ते इथेही मिळतं. सो ग्रीक योगर्ट, त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं म्हणून. घरचं दही वाईट नाही, चांगलंच आहे, पण ग्रीक योगर्ट इज बेटर. त्याच्यानंतर सोया, कारण सोया हे कम्प्लीट प्रोटीन मानलं जातं. सो सोयाचे काही प्रकार मिळतात. टोफू आहे, टेम्पे आहे किंवा सोया चंक्स आहेत. एडमामे म्हणून सोयाचेच बीन्स असतात ते वापरले जाऊ शकतात. हे सगळं, त्याची उसळ पण करता येऊ शकते. सो ह्या गोष्टी आहेत. आणि दूध आहे आपलं नॉर्मल, ज्यांना दूध चालतं घेऊ शकतात त्यांनी ह्या सगळ्याचा. आणि डाळी आहेत, पण डाळींमध्ये हाय क्वालिटी प्रोटीन नाही आहे. प्रोटीनचं प्रमाण पण थोडं कमी आहे आणि त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेतच. सो त्यामुळे त्याला खूप एक्सलंट सोर्स ऑफ प्रोटीन असं नाही म्हणू शकत.
आणि तो एक थोडा गैरसमज असतो. पण म्हणून हे बाकीचे जे सोर्सेस आहेत ते जर तुम्ही डाएटमध्ये तुमच्या ठेवलेत तर जास्त चांगलं होईल. आणि जे नॉन व्हेजिटेरियन्स आहेत त्यांना मी असं म्हणेन की जे काही आता ते करी स्टाईल करतात, चिकन म्हण किंवा मटण म्हण, त्याच्यामध्ये एक तेलाचा खूप मोठा तवंग असतो. सो तो थोडा अवॉइड करणं. सो दरवेळेला फक्त जिभेसाठी न खाता शरीरासाठी खाणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तो अप्रोच ठेवणं फार महत्त्वाचं आहे. माइंडसेट इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडी हा एक पदार्थ असा आहे की जो बऱ्याचदा कॉमन असतो की शाकाहारी लोकही खातात, मांसाहारी तर खातात. तर ही अंडी रोज खायची का नाही खायची, उन्हाळ्यात खायची का नाही, त्यांनी हीट वाढते, असा एक समज आहे. तर काय सांगशील? प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते. सो मला मोस्टली मी ज्यांच्याबरोबर काम केलेले क्लायंट्स जे आहेत माझे, दे आर एबल टू ईट इट थ्रू आउट द इयर. असा काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण त्यांना 1 डझन खा वगैरे असं सांगत नाही. सो जोपर्यंत प्रमाणात आहे तोपर्यंत ते खाऊ शकतात. त्यामुळे तसा प्रॉब्लेम येत नाही. आणि अगेन बऱ्याचदा असं होतं की लोक पाणी प्यायला विसरतात या सगळ्यामध्ये आणि तेवढं त्याला इम्पॉर्टन्स दिला जात नाही. सो जसं तुम्ही प्रोटीन खाताय किंवा अंड्यातनं असू देत किंवा नॉनव्हेज सोर्सेस असू देत किंवा व्हेजिटेरियन असू देत, प्रोटीनला पाणी लागतं बॉडीमध्ये. सो म्हणून इनफ पाणी पिणं हे गरजेचं आहे. तुमच्या मसल्सच्यासाठी पण ते महत्त्वाचं आहे. बरोबर. पण हे इनफ म्हणजे किती पाणी? कारण ह्याच्यावरही परत हे असतात, काही लोक म्हणतात की 2 लिटर प्या, काही म्हणतात नाही 3.5 लिटर तरी गेलं पाहिजे. हो. सो आता काही लोकांचं 3-4 लिटरकडे पण झुकाव असतो. पण मी नेहमी म्हणते की तुमचं बेसिकली जे पाण्याचं जे प्रमाण आहे ना, त्याच्यामध्ये जे काही एक्सेस तुम्ही घेतलं, खूप जास्त पाणी घेतलं, तर ते एक्सक्रीट आउट करण्याचं आपलं बॉडी काम चांगलं करत असते. त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त कॉशियस होऊन 3-4 लिटरकडे जायची गरज नाही आहे. 2 लिटरपर्यंत इनफ ऑन अन ॲव्हरेज मी म्हणेन. चेंजेस अगेन फ्रॉम पर्सन टू पर्सन. ॲक्टिव्हिटीज काय आहेत आणि मेडिकल कंडिशन पण ह्याच्यामध्ये महत्त्वाची आहे. सगळेच जण तेवढं पितील असं नाही आहे. सो वन साईज फिट्स ऑल असं कधीही नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मी जर एक पॉइंटर दिला ह्याच्यामध्ये तर तो हा आहे की तुमचा युरिन कलर बघा. त्याच्यावरनं तुमचं बॉडी तुम्हाला सिग्नल्स देत असते. तुम्हाला कळेल की तुमचं डिहायड्रेशन होतं आहे. डार्क युरिन कलर मीन्स पॉसिबली डिहायड्रेशन. आणि लायटर असेल तर तुम्ही खूप जास्त पाणी पिताय आणि त्याच्यामुळे पण तुमचा इलेक्ट्रोलाइट लूज होत आहेत. अच्छा. तोही एक त्याचा म्हणजे डाऊनसाईड किंवा प्रॉब्लेम आहे. जास्ती पाणी पिणंही तितकंच चांगलं नाही आहे. एक्सेस काही चांगलं नाही आहे. प्रियंका, आपण डाएटविषयी पण बोललो की शाकाहारी लोक असतात, मांसाहारी असतात. मग शाकाहारांमधनं तेवढं प्रोटीन इंटेक मिळत नाही. तर मग प्रश्न तोच येतो की प्रोटीन सप्लिमेंट्सचं पण आज खूप चर्चा आहे, बोलबाला आहे. तर या प्रोटीन सप्लिमेंट्स ह्या घ्यायला पाहिजेत का, विशेषतः शाकाहारी लोकांनी? आणि त्या जर घेतल्या, म्हणजे पावडर असेल, शेक असेल, तर त्याचे काही साईड इफेक्ट्स होतात का? विशेषतः लोकांना असं आहे की किडनीवर परिणाम होतो त्याचा. हे मी म्हणेन अगेन एक गैरसमज आहे की प्रोटीन सप्लिमेंट्समुळे म्हणजे व्हे प्रोटीन स्पेसिफिकली त्यांनी किडनीवरती परिणाम होतो वगैरे, तर तसं नाही आहे. आणि हे डिपेंड करतं अगेन की त्याला माणसाला काही मेडिकल हिस्ट्री आहे का. म्हणजे जर किडनी इश्यूज असतील तर मग त्याला डेफिनेटली प्रोटीन सप्लिमेंट्स रेकमेंडेड नाही आहे आणि त्यांनी ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजे. पण जनरल पॉप्युलेशनसाठी मी जे बोलते आहे, मेजॉरिटी ऑफ देम त्यांना काहीही प्रोटीननी किडनीचे इश्यूज होत नाहीत. आणि व्हेजिटेरियन्ससाठी ॲक्च्युली प्रोटीन सप्लिमेंट और व्हे प्रोटीन इज अ ब्लेसिंग असं म्हणेन मी. कारण हाय क्वालिटी प्रोटीन मिळतं. एका स्कूपमध्ये साधारण एक 25 ते 30 ग्रॅम्स मिळतं. फक्त मी म्हणेन की ज्यावेळेला तुम्ही निवड कराल या सप्लिमेंटची, व्हे प्रोटीनची, त्यावेळेला इन्ग्रेडियंट्सकडे पण लक्ष द्या. क्लीन इन्ग्रेडियंट्स असणं गरजेचं आहे. ॲडिशनल अननेसेसरी शुगर्स नाही आहेत ना, म्हणजे तो मिल्कशेक नाही आहे ना, हे बघून घ्या. आणि त्याच्याबद्दल इनफ म्हणजे माहिती करून घेऊन मग तो घ्या असं म्हणेन मी. पण इन जनरल प्रोटीन सप्लिमेंट्स आर गुड फॉर यू. ओके. म्हणजे तुम्ही व्यायाम किती करताय, ॲक्टिव्हिटी किती आहे, ह्याच्या पलीकडे जाऊन प्रोटीन सप्लिमेंट तुम्ही घेऊ शकता. हो, कारण आता काही रिवाइज्ड रेकमेंडेशन्स आहेत प्रोटीनसाठी. रिसेंटलीच ते रिलीज केलेले आहेत. चेंजेस झालेले आहेत डायटरी रेकमेंडेशन्समध्ये, RDA ज्याला आपण म्हणतो ते. सो प्रोटीनचं रिक्वायरमेंट पण जी पहिले जी होती RDAमध्ये ती बेसिक होती. सो आता आपलं जसं एन्व्हायरमेंट बदलतं आहे आणि आपण आपली बॉडी जशी ॲडॅप्ट करते त्या गोष्टींना, तशी आपली रिक्वायरमेंट पण थोडी जास्त आहे. आणि प्रोटीन
नी तुम्हाला हेल्पच होणार आहे त्या बॉडी रिकम्पोजिशन म्हणा किंवा बाकी कारण आपलं जे बॉडीमध्ये तुम्ही बघितलं तर मॅक्सिमम जे ऑर्गन्स आहेत ते प्रोटीन किंवा मसल्सनी बनलेले आहेत. अच्छा, त्यामुळे ते गरजेचं आहे. त्यामुळे ते गरजेचं आहे. फक्त कुठलंही जसं मी म्हटलं तसं फक्त ते प्रोटीन पावडरवरती रिलाय करू नका तुमच्या प्रोटीनसाठी. आहारातनं सुद्धा प्रोटीन आलं पाहिजे आणि ते एक सप्लिमेंट म्हणून घेतलं पाहिजे. आणि त्याला व्यायामाची जोड पाहिजे. हो, व्यायाम इन जनरल केलाच पाहिजे. आणि जर तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग जास्त करत असाल तर तुम्हाला रिक्वायरमेंट प्रोटीनची जास्त असते. फक्त ते ॲडजस्ट करून म्हणजे मग त्याच्यासाठी मग तुम्ही तज्ज्ञांकडे जाऊन तुमचं असेस करून घेऊ शकता की तुम्हाला एक्झॅक्टली किती रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे घ्या. प्रियंका, आता परत जर ओबेसिटीकडे यायचं म्हणलं आपण तर ओबेसिटी हा फक्त हल्ली इच्छाशक्तीचा प्रश्न राहिलेला नाही आहे की माझ्यावर खूप कंट्रोल आहे माझा तर मी करू असं नाही राहिलेलं. कारण आपलं एकूण सगळं जे काही फूड एन्व्हायरमेंट म्हणतो आपण ते पण बदललेलं, बाहेरचं खाणं वाढलेलं आहे. तर मग अशा वेळेला तो कंट्रोल कसा हे करायचा? कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की वजन कमी होतं पण मग क्रेविंग सुरू होतात आणि मग ते डाएट फॉलो होत नाही आणि मग परत वजन वाढतं. हो, बरोबर आहे. आणि अगदी खरं आहे. कारण आपलं फूड एन्व्हायरमेंट बघितलं तर आजूबाजूला एकतर मार्केटिंग पण त्याचंच होतं. म्हणजे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड किंवा प्रोसेस्ड फूड जास्त करून त्याचंच मार्केटिंग, त्याचेच ॲड्स दिसतात. आजूबाजूला बॅनर्स किंवा इझिली अवेलेबल कन्व्हिनियंट काही म्हणलं, पटकन मला हवं आहे, भूक लागली तर तेच अवेलेबल असतं. म्हणजे हा माणसाचा इश्यू नाही राहिलेला, हा आता सिस्टीम आणि म्हणजे ती इंडस्ट्रीज झालेली आहे फूड ही. एक्झॅक्टली. सो आपल्याला त्याच्यामध्ये म्हणून कॉन्शियसली अवेअरनेस आणणं स्वतःमध्ये महत्त्वाचं आहे. आणि म्हणून काही हॅबिट फॉर्मेशनचं जे सायन्स आहे, मी म्हणते की नेहमी जेवढ्या तुम्ही काही हॅबिट्स स्लोली कन्सिस्टंटली फॉलो कराल किंवा त्या अंगीकाराल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही याच्यापासून जास्तीत जास्त दूर राहू शकता. आणि एक छोटंसं एक्झाम्पल द्यायचं झालं, तू क्रेविंग्ज म्हणला किंवा एन्व्हायरमेंटबद्दलच असू शकतं हे, की जे प्रोसेस फूड आहे, पॅकेट फूड आहे, बिस्किट्स म्हण, चिप्स म्हण, व्हॉटेवर, तर ते ट्रान्सपरंट डब्यांमध्ये ठेवू नका. असं मी एक टिप देते क्लायंटना माझ्या. किंवा असं इझिली दिसेल तुम्हाला तर भूक लागली तर मी पटकन ॲक्सेसिबल तेच दिसलं म्हणून मी खाल्लं असं होतं. कारण युजली मी जे बघितलं आहे पॅटर्न तो असा आहे की लोक जात नाहीत बघायला की मला दे डोंट लुक फॉर इट, ते आहे म्हणून ते खात आहेत असं होतं. सो शक्यतो मी म्हणेन की ते बंद दरवाजाच्या मागे ठेवा. लॉक करून ठेवलं तरी हरकत नाही, पण किंवा आणूच नका ही फारच आयडियल स्थिती झाली. हो, कारण अगदी तसं होतंच असं नाही, कारण लहान मुलं असतात किंवा अजून काय असतं. जर तुम्ही ते शक्यतो नजरेआड ठेवलं तर त्यांनी पण खूप फरक पडतो. कारण तुम्ही विसरता की हे माझ्या घरात आहे आणि हे मी बघितलं आहे प्रॅक्टिसमध्ये पण माझ्या बऱ्याचदा असं होतं. ही फार सिम्पल टिप आहे पण खूप कामी येते. तुमच्यापैकी अनेकांचं असं म्हणणं असतं, कधी कधी कमेंट्सही येतात की बऱ्याच ॲड्स येतात यूट्यूबमध्ये, तर त्याच्यावर एक आम्ही उपाय शोधलेला आहे. म्हणजे 2 पर्याय आहेत ह्याच्यावर. एक तर तुम्ही यूट्यूबचं प्रीमियमचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता, ते जर घेतलं तर विदाऊट ॲड तुम्ही ते बघू शकता. मी ते अजिबात प्रमोट नाही करते, पण मी स्वतः घेतलं आहे आणि ते चांगलं वाटतं की विदाऊट काही डिस्टर्बन्स आपण पूर्ण एपिसोडही बघू शकतो. आणि दुसरा एक पर्याय म्हणजे आम्ही आता देहबानचे सगळे एपिसोड आत्तापर्यंत जे आपले झालेले आहेत ते सगळे स्पॉटिफाय, ॲपल पॉडकास्ट, ॲमेझॉन म्युझिक या प्लॅटफॉर्म्सवरही डिस्ट्रीब्यूट करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे तुम्ही तिकडे त्या ॲप्सवरही नक्की बघू शकता, ऐकू शकता. म्हणजे आता स्पॉटिफायवर तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता. त्यामुळे स्पॉटिफाय, ॲपल पॉडकास्ट आणि ॲमेझॉन म्युझिकवर मात्र ऐकू शकता. त्यामुळे त्याचाही नक्की विचार करा. तू आता अमेरिकेत इतके वर्ष प्रॅक्टिस करत आहेस न्यूट्रिशन सायंटिस्ट म्हणून, तर तुझ्याकडे तिथे जे पेशंट्स येतात, क्लायंट्स येतात आणि भारतीय लोकांसाठी पण तू हे करतेस, प्रॅक्टिस करतेस, तर दोन्हींमध्ये तुला काय फरक दिसतो अमेरिकन लोकांच्या मानसिकतेत आणि भारतीय लोकांच्या मानसिकतेत? मग तो वेट लॉसबद्दल असेल, न्यूट्रिशनबद्दल असेल. मी त्याच्यामध्ये म्हणजे दोन्ही पॉप्युलेशनमध्ये काही बेसिक डिफरन्सेसमधला एक महत्त्वाचा जो दिसतो किंवा दिसून आला आहे, तर तो मी असं म्हणेन की तिकडे ना जास्ती लोक मसल गेन किंवा बॉडी रिकम्पोजिशन मी जे म्हणते त्याच्याबद्दल अवेअरनेस ऑलरेडी खूप आहे क्रिएटेड. आणि त्यामुळे लोक वेट लॉसपेक्षा त्याच्यावरती फोकस्ड आहेत जास्त. आणि दे आर नॉट अफ्रेड किंवा घाबरत नाहीत जिममध्ये जायला, वेट्स लिफ्ट करायला, इन्क्लुडिंग बायका. ते रेडी असतात करायला. सो तो अप्रोच आपला बदलला पाहिजे असं मला वाटतं.
आणि त्यांनी नक्कीच फायदा होईल. कारण मी जसं म्हणलं तसं की आपला फक्त जो वेट लॉसचा अप्रोच आहे त्याच्यामुळे आपण मसल पण लूज करतो आहे आणि मसल हा एक दीर्घायुष्याचा टिश्यू म्हणतो बॉडीमधला, तो आहे. तर आपल्याला जगायचं आहे ते फक्त जगायचं नाही आहे, आपल्याला निरोगी आणि दीर्घायुषी राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मसल मास रिटेन करणं फार महत्त्वाचं आहे. प्रियंका, आता आपण पटकन रॅपिड फायर घेऊया. म्हणजे मी काही प्रश्न तुला विचारणार आहे, तुला पटकन उत्तर देणं अपेक्षित आहे. ओके, चालेल. सो पहिला प्रश्न, वेट लॉस की फॅट लॉस? फॅट लॉस. कार्डिओ की स्ट्रेंथ? बोथ. स्टेप्स की जिम? जिम आणि स्टेप्स थ्रू आउट द डे. क्रॅश डाएट की सस्टेनेबल डाएट? सस्टेनेबल डाएट. इंटरमिटंट फास्टिंग सर्वांसाठी योग्य ठरतं का? नाही, हे डिपेंड करतं फ्रॉम पर्सन टू पर्सन. चीट मील चालतं की अजिबात चालत नाही? चीट मीलपेक्षा सुद्धा मी म्हणेन की समटाईम्स फूड. वेट स्केल की वेस्ट मेजरमेंट? वेस्ट मेजरमेंट्स, म्हणजे मेजरमेंट्स ओव्हरऑल. एक सवय जी प्रत्येक भारतीयांना आणि विशेषतः मराठी माणसानं आजपासून आत्तापासून लावून घ्यायला पाहिजे? हायड्रेशन, पाणी इनफ पिणं महत्त्वाचं आहे. वा. प्रियांका, एक आता फायनलच शेवटचा प्रश्न की आपण एवढी सगळी चर्चा केली अर्धा पाऊण तास, आणि जर कोणाला खरंच मनावर घ्यायचं आहे, नुसतं वेट लॉस नाही तर बॉडी डिकम्पोजिशन किंवा मसल गेन करायचं आहे, तर एक फायनल सल्ला, एक टेक अवे तू काय देशील सगळ्यांना? फायनल सल्ला मी हाच देईन की फक्त परफेक्शनच्या मागे धावू नका. कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. आज एखादी गोष्ट झाली नाही तर ती उद्या परत करा आणि रिअलिस्टिक अचिवेबल गोल्स ठेवा. न्यूट्रिशनकडे डेफिनेटली लक्ष दिलं पाहिजे. बॅलन्स न्यूट्रिशन असलं पाहिजे. कुठला तरी एखादा न्यूट्रियंट विलन नसतो की कार्बोहायड्रेट्स आर नॉट गुड, असं नाही आहे. दे आर गुड, दे आर रिक्वायर्ड, व्हेरी मच रिक्वायर्ड. सो त्याच्याकडे पण लक्ष द्या. आणि स्टार्ट वॉकिंग एव्हरी डे नीट. मी जे म्हणलं की तुमचं नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी तुम्ही दिवसभर काय करताय व्यायामाच्या शिवाय, ते पण महत्त्वाचं आहे. आणि तुमचं आजूबाजूचं एन्व्हायरमेंट पण तसंच ठेवा. म्हणजे जर तुम्ही एखादी गोष्ट ठरवली आहेत की मला माझं एक हेल्दी गोल अचीव करायचं आहे, तर त्या केसमध्ये तुमची जी फॅमिली आहे, इमिजिएट फॅमिली जी आहे, त्यांना पण त्याच्याबद्दल आयडिया द्या. म्हणजे तुम्हाला ते एन्व्हायरमेंट तुम्ही जर क्रिएट केलं तुमचं, तर त्यांनी तुम्हाला सपोर्ट मिळेल आणि तुम्ही ते जास्त चांगल्या पद्धतीने अचीव करू शकाल. परफेक्ट. थँक्यू सो मच. तू वेळात वेळ काढून अमेरिकेतनं खास आमच्या स्टुडिओत आलेली आहेस पुण्यातल्या. हो, तर तुझे मनापासून आभार. थँक्यू सो मच निरंजन. तुम्ही सगळे हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. प्रियांकानी ज्या टिप्स दिल्या आणि जो महत्त्वाचा सल्ला दिला की वजन कमी करण्याची ही जी GLP-1 औषधं आहेत, तर ती इतकी साधी सोपी नाही आहेत की गेलो मी मेडिकलमध्ये औषध घेतलं वजन कमी केलं, इतकं ते साधं सोपं गणित नाही आहे. त्याचे खूप गंभीर दुष्परिणामही होऊ शकतात. त्यामुळे विचारांती आणि योग्य सल्ल्यांनीच आणि आवश्यक असेल तरच ती घ्या. तर काही मनात तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील, आम्हाला नक्की कमेंट्समध्ये विचारा. प्रियांका स्वतः किंवा आम्ही त्याची उत्तरं द्यायचा नक्की प्रयत्न करू. तसंच असे जेव्हा गेस्ट येतात आपल्याकडे, तेव्हा अनेक जण म्हणतात की त्या इकडे पुण्यात किंवा ऑनलाईनही सर्व्हिस देतात का, तर तशा त्या देतात. म्हणजे प्रियांका देते ती सर्व्हिस. त्यामुळे तिचे कॉन्टॅक्ट डिटेल्स हे आपण डिस्क्रिप्शनमध्ये आवर्जून देतो आहे. त्याच्यावरनं तुम्ही तिच्याशी संपर्क साधू शकता. तिचा काही सल्ला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.